आपण दोन मिनिटं पहिले ऐकून घ्या पहिले. ऐकून घ्या 2 मिनिट. बोलल्यानंतर परत मारा. बोलल्यानंतर परत टाका. मी मग 2 मिनिटं फक्त ऐकून घ्या. काय नाव तुझं? सोनवणे. कसं राहणार तुम्ही? इथंच आहे, राहिले. इथंच राहिले. आधी साहेब पुन्हा गाव झाला हाणणार का? येत नाही. आता परत नका. पाण्यात लय लागतं वाटतं. बरं कपडे घालू दे मग मला. कपडे घालू दे मग मला. हो, लय लागतं. प्लीज प्लीज. नाही नाही ऐका, ही तुमची ड्युटी आहे, आम्हाला माहिती आहे, काहीच वाद नाही. ऍक्च्युली गावातून फोन केला आम्हाला ड्युटी आहे, बरोबर आहे. आमची चूक झाली. तुम्ही सापडला काय करायचं? नाही, बरोबर आहे. सापडलो आम्ही, सापडलो यात काहीच वाद नाही. सापडलो आम्ही, काहीच वाद नाही. पण कपडे घालू नाही. आम्ही उन्हात आलो नाही. मारा तुम्ही, नक्की मारा, फक्त कपडे घालू. बाकी काय कपडे घालू द्या. बाकी काय ऐका, एक फक्त माफ डिंगऱ्याला माफ चल. नीट उभा राहा. घरात बसा म्हणत तुम्हाला घरात सुद्धा 3 झालं घरातच आहे. नाही बाहेर निघलो पण आता काय